नमस्कार. नवरात्रीचे 9 दिवस सुरू झालेले आहेत. नवरात्रीमध्ये बऱ्याच लोकांचा 9 दिवसांचा उपवास असतो. 9 दिवस उपवासाला नवीन-नवीन काय बनवायचं हा प्रश्न पडत असतो. तर आज आपण साबुदाणा आणि बटाट्याचं मिक्स असं मऊसूत खमंग असं थालीपीठ बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजवून घेतलेला होता. साबुदाणा आपल्याला हा अगदी मऊसूत असा भिजवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण साबुदाण्याला मोकळं करून घेणार आहे आणि एक मॅशर घेऊन मॅशरने आपल्याला थोडासा साबुदाणा मॅश करून घ्यायचा आहे. इथे मॅश करताना आपल्याला सर्व साबुदाणा मॅश करायचा नाहीये. साबुदाणा मॅश केल्यामुळे थालीपीठ तुटत नाही आणि त्याचबरोबर तुम्हाला साबुदाण्यामध्ये दुसरं पीठ घालायची गरज भासत नाही. त्यानंतर साबुदाण्यामध्ये आपण सर्व जिन्नस घालून घेणार आहे. तर इथे आपण 1 चमचा जिरं घातलेलं आहे. 2 ते 3 हिरवी मिरचीची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर शेंगदाणे खरपूस भाजून त्याचा जाडसर कूट बनवायचा आहे. इथे मी अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्यांचा कूट घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्या चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. इथे 2 मध्यम आकाराचे बटाटे मी उकडून घेतलेले होते. साल काढून यांना मॅश करून घ्यायचं आहे आणि हा मॅश केलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. उकडलेला बटाटा साबुदाण्यामध्ये घातलेला असेल तर थालीपीठाला चव छान येते आणि त्याचबरोबर थालीपीठ मऊसूत होतं. त्यानंतर आपल्याला आवडीनुसार कोथिंबीर घालायची आहे. उपवासाला तुम्ही जर जिरं आणि कोथिंबीर खात नसाल तर हे जिन्नस तुम्ही स्किप करू शकता. यामध्ये तुम्ही लिंबाचे 2 ते 3 चमचे रस घालू शकता. लिंबाच्या रसामुळे थालीपीठाला छान चव येते, तर आवडत असेल तर नक्कीच घाला. त्यानंतर आपण इथे पाणी न घालताच कणिक मळतो त्याप्रमाणे थालीपीठाचा गोळा मळून घेणार आहे. इथे मी लाल तिखट 1 चमचा घातलेला आहे. लाल तिखटामुळे थालीपीठाला चव छान येते आणि त्याचबरोबर रंगसुद्धा छान येतो. इथे एका प्लेटमध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि पाण्याने हात आपला ओला करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीचा गोळा तयार करायचा आहे. थालीपीठ थापण्यासाठी तुम्ही बटर पेपर किंवा मग सुती कापडाचा वापर करू शकता. तर इथे मी बटर पेपरचा वापर केलेला आहे. बटर पेपरला आधी आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे आणि त्यावरती गोळा ठेवून थापून घ्यायचा आहे. थालीपीठ थापत असताना आपल्याला अधूनमधून पाण्याने हात ओला करत जायचा आहे आणि थालीपीठ थापत जायचं आहे. इथे तुम्ही सुती कापडचा वापर करत असाल तर सुती कापड आधी आपल्याला पाण्याने ओलं करून घ्यायचं आहे आणि घट्ट पिळून त्यावरती आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. इथे थालीपीठाची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक किंवा जाड ठेवू शकता. थालीपीठ थापून झाल्यानंतर बोटाच्या साहाय्याने आपल्याला या पद्धतीने थालीपीठाला होल तयार करून घ्यायचे आहेत. हे होल आपण तेल टाकण्यासाठी तयार केलेले आहेत. इथे तवा गरम झाल्यानंतर आपल्याला या पद्धतीने तेल लावून घ्यायचं आहे आणि थालीपीठ टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला थालीपीठ खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे या पद्धतीने थालीपीठ टाकून झाल्यानंतर कागद अगदी हलक्या हाताने आपल्याला काढून घ्यायचा आहे. तयार केलेल्या होलमध्ये आपण या पद्धतीने तेल टाकणार आहे. इथे थालीपीठ भाजून होतंय तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घेणार आहे. तर त्याच पद्धतीने आपल्याला पाण्याने हात ओला करत जायचा आहे आणि थालीपीठ थापून घ्यायचं आहे.
दुसरं थालीपीठ थापून तयार झालेलं आहे. त्यानंतर आपण तव्यावरती घातलेलं थालीपीठ उलट-सुलट करून दोघं बाजूंनी खरपूस भाजून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकता अगदी खरपूस असं भाजलं गेलेलं आहे आणि रंग सुद्धा छान आलेला आहे. थालीपीठ दोघं बाजूंनी खरपूस भाजून झाल्यानंतर आपल्याला पुन्हा दुसरं थालीपीठ त्याच पद्धतीने तव्यावरती टाकून घ्यायचं आहे. तर याच पद्धतीने आपल्याला एक-एक करून सर्व थालीपीठ तयार करून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ खूप मऊ आणि खमंग होतात. याच पद्धतीने तुम्ही हे थालीपीठ तयार करून बघा. तुम्हाला नक्की आवडतील. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.